नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नांदवाडेकर, प्रियंका द शेफ स्वागत आहे. आज आपण बनवतो एकदम हेल्दी आणि झटपट होणारी रेसिपी. ती रेसिपी म्हणजे मोड आलेली मुगाची भाजी. एकदम सोपी रेसिपी मित्रांनो, आणि ही आपण कोल्हापूर स्टाईल बनवतोय, कारण ह्यामध्ये आपण कोल्हापुरी मसाले यूज करतोय. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. या चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर पहिला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवीन व्हिडिओ तुम्हाला टाइमकडे भेटत जातील. आता आपण या व्हिडिओला सुरुवात करू. आपण आता आपली रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तुम्ही जर व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो विसरू नका. अशा नवीन नवीन रेसिपीसाठी प्रियंका द शेफला व्हिजिट करा.